काय झालं इथं कुणाचं काय झालं हे बाहेर हे बाहेर चल इकडे बाहेर बाहेर चल इकडे Everyone, please follow, like, share, comment, and subscribe the Samyak Kranti channel. Thank you. दिनांक 18 ऑगस्ट रोजी फलटण शहरातील पोलीस स्टेशनला एका गरीब व भंगार वेचणाऱ्या राम पवार याला त्याच्या मित्रांनी दमदाटी करत बरेच अपशब्द वापरले असता सदर राम पवार यांच्या बाजूने आझाद समाज पार्टीचे पश्चिम माजी उपाध्यक्ष मंगेश आवळे रोहित अडागळे व अन्य भीमसैनिक फलटण पोलीस स्टेशनला न्यायाची दाद मागत असताना राजकीय दबावापोटी फिर्यादी राम पवार त्याच्याच भाऊ लखन पवार समाजसेवक मंगेश आवळे रोहित अडागळे उमेश पवार या भीमसैनिकावर IPC 353 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आझाद समाज पार्टीची शिस्त कमिटी भेटली असता त्यावेळी काही अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलीस अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली परंतु या व्हिडिओवरून पोलीस कर्मचारी फिर्यादीस निष्कारण आरडाओरडा करून फिर्यादीस दमदाटी करत करताना दिसत आहे. कालवा केलंच नाही अर्गप केला का नाव दे ना मोबाईल पटो त्यांचे नाव घेऊ नाव घेऊ त्याला पण बोलव रे कदम साहेब हे त्याला पण बोलव नाव घेऊ इकडं ना माझ्याकडं ना मंगेश्वर मोदावळे उमेश जय भीम जय शिवराय मी आजी संभाजी मोरे आझाद समाज पार्टी तालुका उपाध्यक्ष. तर मित्रांनो सांगायला अत्यंत दुःख होत आहे की मंगेशदादा आवळे उमेशदादा पवार रोहित आडागळे राम पवार लखन पवार यांच्यावर 300 अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणण्यासंदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर सांगायचं झालं असं कळल्यानुसार असं समजतं आहे की राम पवार याला त्याच्या मित्रांनी जीवमातेची धमकी दिली असता तो मंगेशदादा आवळे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आझाद समाज पार्टी व उमेशदादा पवार भाजप समाजसेवक यांच्याकडे गेले असता त्यांनी सदर त्या रामला घेऊन पोलीस स्टेशनला गेले असता फिर्यादी देऊ आपण तिथं त्याला बोलवून घेऊ आणि एकमेकाची समज काढू या संदर्भात ते गेले होते. आणि नंतर गेल्यानंतर त्यांना असं झालं की तिथं गेल्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीची वागणूक मिळाली गेली आणि वेगळ्या पद्धतीची वागणूक गेल्यानंतर त्यांचं तिथं संभाषण झालं आणि संभाषण झाल्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना असं फलटण पोलीस स्टेशनला बोलवून घेण्यात आलं व सांगण्यात आले की तुमच्या तुम्ही सरकारी कामात अडथळा आणला तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला असं संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलला गेला आहेत म्हणून तुमच्या 353 अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. तरी हा सरासरी थोडासा कुठंतरी वेगळ्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे हा खोटा गुन्हा झालेला दाखल आहे असंच म्हणावं लागेल. तर मी जे इथून पुढे सामाजिक चळवळीतील असतील किंवा सामान्य लोकांनी आपल्या जो अन्याय झाला आहे तो घेऊन पोलीस स्टेशनला जायचं का नाही कारण तिथं गेल्यानंतर पण आपल्यावर गुन्हा दाखल होतात. इथून पुढं सामान्य लोकांमध्ये आणि इथून फलटण शहरामध्ये पूर्णपणे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की फलटण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीनं हे केलं जातं आहे वेगळ्या पद्धतीने वागणूक दिली जाते. तर माझं एवढा या लाईव्हमधून एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की कुठंतरी ह्या गोष्टींना न्याय मिळाला पाहिजे आणि या संबंधित अधिकाऱ्यांची व सर्व भीमसैनिकांची नार्को टेस्ट व्हावी यातून सर्व स्पष्ट होईल की जेणेकरून तिथं काय झालेलं आहे आणि संबंधित व्हिडिओसुद्धा सर्वांनी पाहावा त्यातूनसुद्धा निष्कर्ष बराच निघाला जातो की त्या ठिकाणी काय झालेलं आहे काय नाही झालं. तर मी एवढंच सांगू इच्छितो की एक आंबेडकर चळवळीतले विचारवंत असतील जे चळवळीतले कार्यकर्ते असतील तर त्यांचा आम्ही आवाज दाबू देणार नाही त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. हा लढा आम्ही आज घोषित करतो की आझाद समाज पार्टीमार्फत आम्ही भविष्यात आंदोलन उभा करू आणि या संदर्भात एवढंच सांगतो. जय भीम जय शिवराय जय सविनायक.